लोकार्पण सोहळा या ठिकाणी पार पाडायचा सर्व मान्यवरांच्या आणि देवस्थान ट्रस्टच्या हस्ते लोकार्पण सोहळा होतोय। सर्व ग्रामस्थांना विनंती करतो आपण देखील त्या ठिकाणी हजर व्हायचं। दिनांक 2 मे 2026 जोरदार टाळ्या वाजवल्या या लोकार्पण सोहळ्यासाठी महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री, पालकमंत्री आणि
सन्मानासाठी खूप खूप धन्यवाद साहेब, आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात या लोकार्पण सोहळ्याला, उद्घाटन सोहळ्याला. आणि लगेचच संध्याकाळी साहेबांना मंत्रालयामध्ये हजर व्हायचं आहे. आता लगेच 1-1.5 तासामध्ये साहेबांची फ्लाईट आहे, त्यामुळे आपण उशीर न करता कार्यक्रमाला पुढे सुरुवात करूया. विनंती करतो साईनाथजी गावकर, ज्येष्ठ पत्रकार, सिंधुदुर्ग जिल्हा, कोकणशाहीचे मुख्य प्रतिनिधी, मुख्य संपादक साईनाथजी गावकर. गावातील ज्येष्ठ नागरिक, मातृशक्ती, तरुण बांधव आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले भाविक साहेब, खरं तर आजचा हा दिवस आमच्या सर्वांसाठी अत्यंत आनंदाचा, समाधानाचा दिवस आहे. आज जेव्हा सकाळी शंकराचार्यांच्या उपस्थितीमध्ये कलशारोहणाचा कार्यक्रम झाला, त्यानंतर पाहिलं आमच्या या गावातील प्रत्येक बांधवाच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू होते, समाधान होतं. प्रत्येकजण मिठी मारून एकमेकांना हा आनंदोत्सव साजरा करत होते. आमच्यासाठी साहेब आजचा हा दिवस अभिमानाचा आणि भावनिक असा क्षण आहे. श्री मुंब्रेश्वर मुंब्रादेवी देवस्थान ट्रस्ट मीठ मुंब्री मधलीवाडी या पवित्र मंदिराचा जीर्णोद्धार, मूर्ती प्राण प्रतिष्ठा, कलशारोहण आणि लोकार्पण सोहळा आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीत संपन्न होतो. या सोहळ्याचा मुख्य आत्मा म्हणजे सिंधुदुर्गचे पालकमंत्री तथा महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री माननीय नितेशजी राणे साहेब, आपण स्वतः या मंचावरती उपस्थित आहात. त्यामुळे आमच्या सर्वांसाठी ही बाब देखील तितकीच अभिमानाची आहे. मागील 25 वर्षांपासून आम्ही या सर्व गावकऱ्यांनी हे पाहिलेलं स्वप्न आज सत्यात उतरत आहे. ज्या अनेक ज्येष्ठांनी या मंदिराची कल्पना मनात जपली, त्यातील काही जण आज आपल्यासोबत नाही आहे, तरी त्यांचे आशीर्वाद या पवित्र कार्यावर निश्चित आहेत. त्यामुळे सर, या मंदिराच्या उभारणीसाठी विद्यमान अध्यक्ष अर्थात गणपत गावकर आणि माजी अध्यक्ष देवीदास गावकर कुटुंबीय या सर्वांनी दिलेल्या जागेचं योगदान अत्यंत मोलाचं आहे. 2022 साली या कामाची प्रत्यक्ष सुरुवात झाली आणि आपल्या देवगड तालुक्याचे सुपुत्र सत्यवान परब यांनी या मंदिराची सुंदर आणि भव्य अशी पवित्र वास्तू उभी केली आहे. 5 ऑगस्ट 2022 मध्ये ट्रस्टची स्थापना करण्यात आली आणि सर्वानुमते हे मंदिर बांधकामाला सुरुवात झाली. 30 एप्रिलपासून सुरू झालेला धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम हा एकूणच भव्य दिव्य सोहळा साहेब पार पडतोय. 3 मेपर्यंत हा कार्यक्रम होणार आहे आणि अर्थात आज आपण या ठिकाणी आहात. समुद्र सपाटीपासून अगदी हाकेच्या अंतरावरती हे मंदिर आहे. धार्मिक पर्यटनाचा केंद्र बिंदू हे मंदिर ठरू शकेल. त्यामुळे साहेब, शेवटच्या 1 मिनिटामध्ये फक्त आपल्याकडे एक विनंती मांडतो आणि थांबतो. खरं तर साहेब, आता बोलल्याप्रमाणे धार्मिक पर्यटनाचा केंद्रबिंदू म्हणून आम्ही सर्वजण या मंदिराकडे पाहतोय. साहेब, आपण पालकमंत्री झाल्यानंतर सिंधुदुर्गवासियांनी जे जे आपल्याकडे मागितलं ते आपण दिलेलं आहे. कधी हात आकडता घेतला नाही आहे. त्यामुळे साहेब, आमचासुद्धा हाच एक हट्ट आपण पुरवावा अशी विनंती करेन. हट्ट असा आहे की साहेब, आमच्या या मंदिराला क वर्ग दर्जा भेटावा आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी आम्हाला भक्त निवास उभारण्याची इच्छा आहे. त्यासाठी अर्थात प्रशासनाच्या माध्यमातून आपण भरीव अशी मदत, सहकार्य, मार्गदर्शन आम्हा सर्वांना करावं एवढी अपेक्षा मात्र या निमित्तानं व्यक्त करेल. साहेब, आपण आलात, आपल्या सोबतीनं इतरही मान्यवर सर्व आहेत. वेळाभावी सर्वांची नावं घेतली नाही, दिलगिरी व्यक्त करतो, परंतु पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण. ग्रामस्थ मंडळ मिठबोंबरी मधलीवाडी मुंबई या मंदिर जीर्णोद्धार, मूर्ती प्राणप्रतिष्ठा, कलशारोहण, लोकार्पण व उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित असलेले सन्मान्य बाळा खडपे साहेब, सन्मान्य संदीप साटमजी, या भागाचे जिल्हा परिषदेचे सदस्य सन्मान्य सुनील पारकरजी, गाव मंडळाचे प्रमुख सन्मान्य अध्यक्ष सन्मान्य बाळा गावकरजी, सन्मान्य आप्पा गावकरजी, सन्मान्य गणेश गावकरजी, सन्मान्य दयाळ गावकरजी, सन्मान्य शैलेश डोके, सन्मान्य शरद टुकरून, सन्मान्य साईनाथ गावकर, सन्मान्य आमचे ऋत्विक, उपस्थित असलेले सर्वच प्रमुख मान्यवर, उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी, बंधू भगिनींनो आणि माझे सर्वच सर्व मित्र,
श्री मुंब्रादेवी ग्रामस्थ मंडळ मुठमुंबरी मधलीवाडी मुंबई या मंदिर जीर्णोद्धार मूर्ती प्राण मोक्कलाश्वरण लोकार्पण व उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने मी व माझे सर्वच सहकारी आपले शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित आहे. काही आठवड्या अगोदरच आमच्या गावकरजी आणि त्यांचे सगळे सहकारी त्यांनी येऊन ह्या कार्यक्रमाचं आमंत्रण दिलं आणि या 3 तारखेमध्ये तुम्ही कुठल्याही तारखेला इथे उपस्थित राहावं अशी विनंती त्यांनी मला केली. त्यांचा जास्त आग्रह 3 मेचा होता, पण उद्या माझ्या मुंबईमध्ये अतिशय महत्त्वाचा एक कार्यक्रम असल्यामुळे मी त्यांना विनंती केली की मी 2 तारखेला उपस्थित राहतो. कारण का देवगडकरांनी मला कधी बोलवलं आणि मी आलो नाही असं कधीच 10 वर्षामध्ये झालेलं नाही. आणि म्हणून आपण या अतिशय महत्त्वाच्या धार्मिक अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने इथे उपस्थित आहोत. आमचे सूत्रसंचालन करणारे साईनाथ गावकर भाषण करत असताना, विचार मांडत असताना आपल्या सगळ्यांची भावना त्यांनी आपल्या विचाराच्या माध्यमातून माझ्यापर्यंत पोचवलेली आहे की एवढं चांगलं आपण एक देवस्थान आपण इथे उभारलेलं आहे. योगदान मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईपासून सिंधुदुर्ग देवगडपर्यंत मिठमुंबरीपर्यंत सगळ्याच जणांनी आपल्या आपल्या पद्धतीने या देवस्थानाला आपण योगदान दिलेलं आहे. आपल्या सगळ्या जणांची इच्छा आहे की ह्या मंदिराला देवस्थानाला क दर्जा देऊन ह्या मंदिराचा परिसराचा विकास व्हावा अशा सगळ्या जणांची आपली इच्छा आहे आणि तशी मागणी आपण माझ्याकडे शासन म्हणून माझ्याकडे केलेली आहे. माझ्याबरोबर जिल्हा परिषदचे सदस्य पण आहेत. मी आपल्याला या निमित्ताने विश्वास देईन की आपण केलेल्या मागणीच्या अनुसार शासन दरबारी आपला लोकप्रतिनिधी आपला प्रतिनिधी म्हणून आपल्या इच्छेनुसार जे काही आपल्या या भागाच्या विकासासाठी जी काय मदत शासन म्हणून पाहिजे असेल ती निश्चित पद्धतीने आपल्याला केली जाईल हा विश्वास आहे. आपण एवढं चांगलं देवस्थान इथे बांधलेलं आहे. साईनाथच्या म्हणण्याप्रमाणे एकदम समुद्राकाठी असलेलं हे देवस्थान आहे. आपण त्या सुशोभीकरणासाठी क दर्जासाठी माझ्याकडे मदतही मागत आहात, निधीही मागत आहात. पण मी ह्या निमित्ताने सगळे जाणकार लोक आहेत, ज्येष्ठ आहेत इथे, मुंबई मंडळाचे पण लोक इथे आहेत. मी ह्या निमित्ताने आपल्याला विनंती पण करणार आहे. एका बाजूला धार्मिक एवढं महत्त्वाचं स्थळ आहे, पर्यटनाच्या दृष्टिकोनातून हा पूर्ण भाग विकसित होऊ शकतो, पण मंदिराकडे येणारा रस्ता हा थोडी चिंतेची बाब आहे. गाडीतल्या उतारल्यापासून इथे देवस्थानापर्यंत पोचेपर्यंत रस्ता बघितल्यानंतर मी पहिला प्रश्न आमच्या गावकरजींना विचारलं की हा रस्ता माझ्याकडून का करून घेतला नाही. तर ह्याचं उत्तर माझ्याकडे जिल्हा परिषद सदस्यांकडे किंवा गावकऱ्यांपेक्षा इकडच्या राहणाऱ्या ग्रामस्थांकडे आहे. रस्ता करायचा असेल किंवा मंदिराकडे मुख्य रस्त्यापासून मंदिरापर्यंत यायचं असेल तर त्या आजूबाजूच्या लोकांनी थोडी जागा दिली पाहिजे, जेणेकरून रस्ता रुंद करून आपल्याला या देवस्थानाला साजेसा आपण रस्ता बनवण्याची जबाबदारी ही माझी असेल हा विश्वास आहे. आता टाळ्या वाजवणाऱ्यामध्ये अगर ते घरचे लोक असतील तर त्यांनी निश्चित टाळ्या वाजवल्या. आमच्या कोकणाला हा लागलेला तुम्ही शापपणा आमच्यासमोर फार मोठा प्रश्न असतो की एवढं चांगलं देवस्थान बांधलेलं आहे. मला विश्वास आहे मुंबईपासून कोकणापर्यंत इकडे आजचे हे फोटो फिरतील, पण कधी कधी आमच्या यूट्यूब किंवा आमचा ऋत्विक आहे ते यूट्यूबवर आहे, जरा रस्ता दाखव रे ऋत्विक मंदिरापर्यंत येणारा. थोडं मला आपल्या रस्त्याकडे येत असताना जे आजूबाजूचे ज्यांची घरं आहेत, ग्रामस्थ आहेत, त्यांना मी लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून विनंती करतो की थोडा जरा ह्या मंदिराच्या देवस्थानासाठी आपण आम्हाला जागा द्या. आम्ही चांगला रस्ता इथे आपल्याला बांधून देतो. मी आहे, आमच्या आता पारकरजी पण जिल्हा परिषदला निवडून दिलेले आहेत,
आपले पंचायत समिती सदस्य पण आमचे आहेत, सगळेचे सगळे आम्ही जबाबदारी घेतो की एक चांगला रस्ता इथपर्यंत आम्ही बनवून देतो, एवढी जबाबदारी मी ह्या निमित्ताने आपल्याकडून घेणार आहे. नाहीतर वर्ग दिल्यानंतर, सुशोभीकरणाला दिल्यानंतर आणि मंदिरापर्यंत येण्यासाठीच अगर आपल्याला त्रास होत असेल, गाडी पण साधा मुख्य इथून इथे आणू शकत नसू, तर नेमकं पर्यटन वाढणार कसं, भाविक इथपर्यंत येतील कसे, ह्या बाबतीमध्ये आता जेव्हा मुंबईवरून आलात आहात, देवस्थानाच्या निमित्ताने, दिवसाच्या निमित्ताने एवढ्या मोठ्या संख्येने जमाल, तेव्हा मुख्य रस्त्यातून तुम्हाला येण्याची संधी आम्ही तुम्हाला देऊ, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देणार आहे. परत एकदा मी आता ऋत्विकची एवढी माझी घाई ऑलरेडी तुम्हाला सांगून टाकली आहे की तुम्हाला 7-8 मिनटं आहे, संध्याकाळी फ्लाईट आहे, बरोबर फ्लाईटचे डिटेल देऊन टाकलं नाही. मला भीती होते की संध्याकाळी इंडिगोच्या 47A पालकमंत्री जात आहेत हेही सांगून टाकतील. म्हणजे आमची अर्धी वाट हे सूत्रसंचालन करणारच लावतात, बसला सांगतात तुला साहेबांना निघायचं आहे, घाई नसते ते सांगून मोकळे होतात. म्हणून सांगतो तुम्हाला परत सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आपण या अतिशय चांगल्या कामाच्या निमित्ताने मला इथे बोलवलं, एक आपल्यामध्ये सहभागी करून घेतलं, जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून, आपला आमदार म्हणून मी मनापासून आपले धन्यवाद देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.